बस इथे बस बस बस. शिकलास कुठे? ऑलराऊंडर आहे ना तू. घावणे घावणे उन्हातले घावणे. तुला घर तुझे बघ चांगला वाटतं ना. कुठे गेली माझी छोना माझे लोमा. ही माझी बबडी कुठे गेली होती माझी छोना. रविवारची संध्याकाळ वाजलेत मला वाटतं 5:30 पावणे 6 वाजले होते आणि इथे शेरूची आंघोळ करून झाली होती. कुणालच्या बाबाने आंघोळ घालत होते बाहेर भाग्याला. दोघं पण मातीमध्ये लोळून आले होते आपल्या आड्यामध्ये. म्हणजे वाळू बघा समोर ठेवलेली आहे ना आड्याच्या आतमध्ये, घराच्या बांधकामासाठी आणली होती ना, ते सर्व वाळू हे दोघंजणं विस्कटतात. जास्त करून शेरू म्हणजे जेव्हा पण त्याला खेळायचं असेल ना त्या वाळूमध्ये जातो आणि अगदी उड्या मारत बसतो. ही गोष्ट मला माहीत नव्हती. काल मी बघितलं स्वतःच्या डोळ्यांनी. मस्त असं उड्या मारून ती सगळी वाळू आहे ना जिकडे तिकडे त्याने केला आणि मग बाहेर येऊन त्याने अंग सर्व झाडला आणि मग तो घरी आला. तर तेच कुणालच्या बाबांना मी सांगत होते की आता ती वाळू आहे ना एकत्र जमा करून ठेवा. आता आपलं सगळं काम आहे ना झालेलं आहे घराचं पडवीचं वगैरे, त्याच्यामुळे आता म्हणलं व्यवस्थित ती ठेवावी लागणार, नाहीतर हे दोघंजण सर्व त्या वाळूची वाट लावून टाकणार. तर असं सगळं झालं आणि मग त्या दोघांना की नाही आंघोळ घालून घेतली. भाग्याच्या आंघोळीने चालू होती. त्याला घेतलं आणि मागच्या पडवीमध्ये आली. कारण तिथे ना आपल्या म्हणजे घरामध्ये काम चालू होतं पुढच्या पडवीमध्ये. काल कुणालची सुट्टी होते. म्हणजे कुणाल असतो काकांच्या जोडीला, पण त्याचं की नाही थोडंसं काम होतं लॅपटॉपमध्ये. त्याचं काही चाललं होतं म्हणजे ग्राफिक डिझाईनचं बघा तो करतो ना, तर 1-2-3 त्याला काहीतरी कामं आलेले तर बसून बसून तो करत होता. त्याच्यामुळे काल त्याची सुट्टी होती. तर ते एकटे होते काल कुणालचे काका करत, म्हणून काल थोडंसं काम राहिलं होतं आपलं कलरचं. तर इथे मी मागच्या पडवीत आल्यानंतर कपड्याच्या घड्या वगैरे करायला घेतल्या. म्हणजे संध्याकाळचं रुटीन आहे ना कामाचं ते चालू होतं. आता हल्ली हे जे घराचं काम चालू आहे ना, पडवीचं काम, परत आता कलरचं काम, त्याच्यामुळे दिवसभर काही काम करायला मिळतच नाही. कारण पूर्ण दिवस घरामध्ये म्हणजे काही नाही का चालू असतं. संध्याकाळच्या वेळेसच सगळी कामं होतात. कपडे मी आज ना सकाळी धुवून घेतले होते, ते घेतले आणि सुकले होते ते घड्या करून घेतले. त्या वाघ्याची पण आंघोळ झाली. मग कुणालच्या बाबांनी सांगितलं त्याला घेऊन जा म्हणून. मग त्याला घेऊन आले, त्याला पुसून वगैरे ठेवलं. आणि तुम्हाला ते जमिनीवरती ब्लँकेट बघा पडलेलं दिसतंय ना, ते भाग्याने शेरू यांचं ब्लँकेट आहे. म्हणजे शेरूची सवय आहे त्याला ना, म्हणजे आंघोळ वगैरे झाली का बसायला त्याला काहीतरी हवं, चादर ब्लँकेट हवं, नाही तर तो जमिनीवरती बसायला मागत नाही. तर त्यांचं सगळं आवरून झालं आणि मग मी आले किचनमध्ये सर्व आवरायचं बाकी होतं. म्हणजे भांडी वगैरे लावायची बाकी होती, झाडू वगैरे काढायचं बाकी होतं. कलरचं काम त्यावेळेस आहे ना बंद झालं होतं. तर पटापट ते सगळं करून घेतलं. लादी पुसायची बाकी होती, ते सगळं करून घेतलं. म्हणजे संध्याकाळी सगळं कामाचा लोड पडतोय हल्ली, पण पटापट करायला घेतलं ना का 1 तासामध्ये काम सर्व होऊन जातं. सर्वांच्या आंघोळ्या पण झाल्या होत्या करून, मग नंतरला बाथरूम पण धुवून घेतलं. पाणी आज आणि टाकीतलं संपलं होतं. म्हणजे आपली घरातली जी टाकी आहे ना ती, त्याच्यामुळे पाणी पण बाथरूममध्ये भरून ठेवावं लागणार होतं. काय होतं बाहेरचं पाणी जास्त वापरलं जात नाही आहे. आता घरातलं काम चालू आहे त्याच्यामुळे घरामध्येच पाणी आहे ना ते वापरलं जातं. तर फटाफट सगळं आवरून घेतलं आणि नंतर मग मी हातपाय म्हणजे माझं सगळं बाकी होतं आवरायचं. मी काहीच केलं नव्हतं, अगदी केसंसुद्धा विंचरली नव्हती. ते सर्व मी आवरून घेतलं आणि मग निवांत मागच्या पडवीमध्ये आले आणि 5 मिनटं अगोदर बसले आणि मग सुरुवात झाली होती दुसऱ्या कामाला. किती काळं आहे आतमध्ये. आता एक उजेड चांगलं वाटतं पाणी चाललं. तर थोडंसं आता तुमच्या ना कमेंट्सबद्दल बोलते. मागच्या व्हिडिओमध्ये मला वाटतं 2-3 दिवसापूर्वी मी तुमच्याशी शेअर केलं होतं की आमच्या गावामध्ये पुन्हा बिबट्याची दहशत. तर 1-2-3 कमेंट अशा होत्या. म्हणजे काही कमेंट्स अशा होत्या म्हणजे काळजीपोटीच त्या कमेंट्स असतात की तुम्ही भाग्या आणि शेरू यांना सोडू नका बाहेर. आणि काही कमेंट्स अशा असतात की तुम्ही त्यांना बांधून ठेवू नका, त्यांना खेळायला सोडा. म्हणजे कधी कधी अशा कमेंट्स वाचलं की आम्हाला प्रश्न पडतो की काय करावं. पण बघा आम्हाला जे योग्य वाटतं, म्हणजे म्हणतात ना वेळेनुसार माणसाने निर्णय घ्यावा. तर आता सध्या बिबट्याची खूप भीती आहे, त्याच्यामुळे आम्ही त्यांना बाहेर सोडत नाही. आणि राहिला प्रश्न त्यांच्या खेळण्याचा, तर संध्याकाळ झाली ना म्हणजे रात्र झाली
का आम्ही दरवाजा बंद करतो आणि त्यांना घरात सोडतो. घरामध्ये दोघंजणं मस्त अशी छानपैकी खेळतात. त्यांना असं काही गरज वाटत नाही की बाहेरच खेळायला पाहिजे, अजिबात नाही. घरात पण खूप मस्त दोघंजणं खेळतात. तर बाहेरचं माझं सर्व काम आटपलं आणि मी किचनमध्ये आले. किचनमध्ये येऊन बघते तर दोघंजणं झोपलेले गाढ. म्हणजे आंघोळ बघा झाली ना की असे लहान मुलांसारखे दोघं पण झोपतात. त्यांना तुम्ही उचलून ना अंथरुणात ठेवलं ना तर पुन्हा येणार आणि पुन्हा त्या किचनमध्येच झोपणार. का तर मी किचनमध्ये असते ना काम करत. म्हणजे जिथे मी असेल ना तिथे दोघंजणं माझ्या मागे मागे असतात. त्याच्यामुळे असेच ते झोपून होते. इथे ना अशी जरा फिरवलीच ना आमचा दुसरा पाईप लावला की जाईल बाहेर. पाईप आहे पाईप देत तुम्ही ठेवला खाण्यामध्ये बघून काय मी आता करत नाही करणार फक्त मशीन सरकवायची वायर येणार ती वायर तिथपर्यंत पाणी. आणि ही सकाळची वेळ वाजले होते 5:45-6. सकाळच आमची चर्चा चालू होती की म्हणजे काय झालं माहिती आहे का, मागची जी पडवी आहे ना तिथे पाणी जाण्यासाठी होल केला होता. म्हणजे जिथे बघा आता वॉशिंग मशीन ठेवलेली आहे ना त्याच्या समोरच्याच दिवाळीला, म्हणजे जिथे पूर्वी आपली चूल होती तिथे होल केलेलं आहे कोपऱ्यामध्ये. पण कामगारांनी म्हणजे ज्यांनी काम केलं आहे त्यांनी होल इतका उंच केलेला आहे की त्या होलातून पाणीच जात नाही आहे. त्याच्यामुळे सर्व पाणी त्या पडवीमध्ये तुंबून राहतं. म्हणजे तो जो होल आहे ना खास मी वॉशिंग मशीनसाठी ठेवायला सांगितला होता की वॉशिंग मशीन लावली की सरळ पाणी आणि त्या होलातून बाहेर जाईल. आणि त्या होलामध्ये एक पाईप म्हणजे टाकलेला आहे आणि तो पाईप डायरेक्ट आपल्या जे नारळाचं झाड आहे ना तिथे जोडून ठेवलेलं आहे. म्हणजे ते पाणी जे आपलं असेल ना जे काय आपण काम करू ते वेस्ट होणार नाही, ते डायरेक्ट झाडांजवळ जाईल अशा पद्धतीने केलेलं आहे. पण काही उपयोग झाला नाही त्या होलाचा. पाणी सगळं तिथेच तुंबून राहते, अजिबात पाणी त्या होलातून जात नाही आहे. तर काय करावे असा प्रश्न पडला होता. त्याच्यामुळे काय केलं आम्ही, ती वॉशिंग मशीन आहे ना तिकडनं उचलली आणि समोरची जी भिंत आहे ना तिथे नेऊन ठेवली. आणि वॉशिंग मशीनचा जो पाईप आहे ना तो आम्ही डायरेक्ट त्या होलामध्ये जॉईन केला आतमध्ये आणि तो बरोबर बसला. म्हणजे कसं तिकडे पडवीमध्ये ओलं पण होणार नाही, सरळ सुकं राहील आणि काम करताना पण एकदम इझी जाईल अशा पद्धतीने केलं. आता होल जो पाडून ठेवलेला आहे आता तो पुन्हा आपण खाली करायला गेलं म्हणजे अजून खड्डा जर का पाडायला गेलं तर परत ते डबल काम होणार. आणि जो आपण काय म्हणूया जमिनीला बघा ते गिलावा वगैरे केलेला आहे ना मातीचा तो पण सगळा खराब होणार. त्याच्यामुळे म्हटलं आता काही सांगून उपयोग नाही आहे. म्हणजे जसं आहे तसं आपण म्हटलं आता मॅनेज करूया. आणि मग मशीन सरकवली आणि मग तिथे नेऊन ठेवली. मग म्हणजे थोडंसं आहे ना मागच्या पडवीमध्ये चेंज केलं. आता पाण्याचं पण थोडीशी अडचण होते. म्हणजे पाणी वॉशिंग मशीनमध्ये टाकायला बाहेरून घ्यावं लागतं. त्याच्यामुळे काय केलं बाहेरचा बघा ड्रम आहे ना आपला ब्लू कलरचा ड्रम आहे ठेवलेला, तो ना सरळ आम्ही उचलला आणि आतल्या साईडला ठेवला. म्हणजे वॉशिंग मशीनच्या बाजूला ठेवलेला आहे. म्हणजे कपडे धुताना पाणी पण आपल्याला घेणं इझी जाईल. आणि अजून एक गोष्ट की ड्रम जो आहे ना तो उन्हामुळे तापला ना की प्लास्टिकची बघा ही भांडी असतात त्या बालद्या वगैरे त्या अति उन्हामुळे ना तुटतात, खराब होतात. तर हे म्हणजे हे दोन्ही विचार करून आम्ही असं केलेलं आहे. आणि बहुतेक आपली जी घरातली भांडी आहेत ना म्हणजे बालद्या टब वगैरे उन्हामुळे ना सर्व खराब झाले, म्हणजे तुटलेले तुकडे झालेले आहेत अक्षरशः. म्हणजे अगोदर बघा आपल्या घराला पत्रे वगैरे नव्हते त्यावेळेस काय आपल्याकडे ऑप्शन नव्हता. पण आता बघा सगळं व्यवस्थित झालेलं आहे. त्याच्यामुळे म्हणतात ना आपल्या सोयीप्रमाणे सगळ्या वस्तू जागच्या जागी लावून घेतल्या. आणि नंतर मग मी किचनमध्ये गेले, चहा घेऊन आले आणि बसून आम्ही इथे सकाळचा चहा एन्जॉय केला. ही जी सकाळची वेळ असते ना ती आम्ही आमच्यासाठी खास राखून ठेवली असते. नंतर मग दिवसभर म्हणजे असा खास असा वेळ नाही मिळत. त्याच्यामुळे एक 10 ते 15 मिनटं आम्ही इथे बसलो, थोड्याफार गप्पा झाल्या आणि मग आपल्या घरातल्या रुटीनला सुरुवात झाली. कुणाला काय हे पण घालतो कुणाला तर कुणालाही देऊ आज ना चिकाळ्या भरपूर आल्या होत्या आपल्या अंगणामध्ये. तुम्ही बघा आवाज ऐकला असेल. म्हणजे बघितलं सकाळी सकाळी उठून बापरे म्हटलं या आल्या कुठनं. म्हणजे नेहमी येत नाही, कधी कधी असतात. तर झालं बघा मागचं सगळं झालं. म्हणजे चहा वगैरे पिऊन झाला आणि आम्ही पुढच्या दारात येऊन मग सगळं काम सुरुवात झालेली आहे आपल्या घरातल्या रुटीनला. कुणाल कुणालचे काका आणि बाबा दोघंजणं त्यांच्या गप्पा चालल्या होत्या आणि चुलीपुढे शेक पण चालू होता. आणि माझं घरातलं रुटीन म्हणजे झाडं वगैरे काढायचं चालू होतं. आज एक गोष्ट ना अगदी मनापासून मला तुमच्याशी बोलावीशी वाटते की आज हे जे चांगले दिवस आलेले आहेत ना हे सर्व तुमच्यामुळे आलेले आहेत. तुम्हा सर्वांचे आशीर्वाद आहेत, असे छान छान शुभेच्छा आहेत म्हणून ना हे दिवस बघा आमच्या आयुष्यामध्ये आलेले आहेत.
त्याच्यामुळे अगदी मनापासून आहे ना मी तुम्हा सर्वांचे आभार मानेन. किती जणांचे आशीर्वाद आहेत आमच्या पाठीचे आणि मला वाटतं जगामध्ये आशीर्वाद असतीलच तर कोणत्याही पण म्हणजे कितीही कठीण गोष्टी असतील त्यातून आपण पार पडतो. आणि तसंच बघा आमच्या बाबतीत झालेलं आहे. आज आपलं घर कसं सगळं व्यवस्थित झालेलं आहे. आता घराचं कलर काम पण चालू होणार आहे. म्हणजे एक एक गोष्ट आहे ना स्टेप बाय स्टेप होत आहे आणि बाकीच्या पण गोष्टी आहेत म्हणजे ग्रिल लावायचं ह्या गोष्टी पण बघा हळूहळू सगळ्या होणारच आहेत त्या. आज विचार केला म्हटलं नाश्त्यामध्ये काय करायचं तर कुणालच्या काकांना घावणे भरपूर आवडतात. त्यांना आदल्या दिवशी मी विचारलं होतं तर ते म्हणाले वहिनी आवडतात घावणे. तर म्हटलं चला आज घावणे बनवूया. तर इथे मी चटणी करायला घेतली. ओलं खोबरं होतं ना ते घेतलं. हे ना मी किसून ठेवलं होतं ओलं खोबरं अगोदर फ्रीजमध्ये मी ना किसून ठेवते म्हणजे आयत्या वेळेस मग बरं पडतं. मग म्हणजे आलं घेतलं, लसूण घेतलं, तिखट मिरच्या आणि कोथिंबीर आणि इथे मी गरम पाणी केलं कारण ते ओलं खोबरं आहे ना फ्रीजमधनं काढून घेतलं होतं. म्हणजे 1 तास आधी मी ठेवलं होतं पण तरी पण बघा थोडंफार थंड असतंच ते आणि मग वाटताना जरा अडचण होते. त्याच्यामुळे गरम पाणी करून टाकलं ना का पटकन वाटलं जातं. तर सर्व साहित्य टाकलं, त्यात मीठ टाकलं आपल्या चवीप्रमाणे आणि मग हे मिक्सरमध्ये ना चटणी वाटून घेतली. ही जी चटणी आहे ना तुम्ही फोडणीला न घालता खाल्लात ना घावण्यांबरोबर किंवा डोशाबरोबर तरी पण छान लागते किंवा फोडणी घातलात तर अजून छान लागते. तर इथे मी विचार केला काय करू म्हटलं चला आपण फोडणी करूनच चटणी करूया. मिक्सरला वाटून झाल्यानंतर फोडणी तयार केली मी. तेल घेतलं कढईमध्ये थोडंसं, त्यात टाकलं राई, परत कढीपत्ता आणि उडदाची डाळ आणि छानशी अशी फोडणी करून घेतली. फोडणी करून झाल्यानंतर आपल्या गरजेनुसार पाणी त्यात टाकलं आणि मीठ पण चाखून बघितलं आणि जर कमी वाटलं तर वरून थोडंसं मीठ टाकलं मी. तर अशा प्रकारे ही आपली छान अशी चटणी तयार झालेली आहे आणि मला वाटतं ही चटणी मी तुमच्याशी बऱ्याच वेळा शेअर केलेली आहे. त्याच्यामुळे म्हटलं आज झटपट तुमच्याशी शेअर करते. आणि मला वाटतं 3-4 प्रकारच्या चटण्या मी तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत. आज जोडीला ना कोथिंबीर चटणीसुद्धा होती. म्हणजे 2 प्रकारच्या चटण्या मी केल्या होत्या कारण कुणाला की नाही ही खोबऱ्याची चटणी जास्त आवडत नाही. त्याच्यामुळे कोथिंबीर चटणी आणि ही नारळाची चटणी. नंतर इथे मी घेतले घावणे करायला. तर हे तांदळाचं पीठ आहे. आपल्या बऱ्याच ताईंच्या मला कमेंट होता की ताई तुम्ही घावणे दाखवा. तर 3 ते 4 वेळा मी घावण्यांची रेसिपी ना शेअर केलेलं आहे. आणि घावणे म्हणजे अशी काही मोठी रेसिपी नाही आहे, साधं सिंपल आहे. हे जे पीठ आहे ना तांदळाचं पीठ आहे ते चक्कीवरून दळून घेतलेलं आहे. म्हणजे चक्कीवाल्याला आपण सांगितलं ना की भाकरी आणि घावणे होते ना असं पीठ दळा तर ते बरोबर मीडियम ह्याच्यामध्ये ना पीठ दळतात आणि मग ते पीठ घरी आणल्यानंतर म्हणजे कधी पण आपण भाकरी बनवू शकतो. आपल्याला घावणे हवे असले तर घावणे बनवू शकतो आणि ह्या पिठाचे वडेसुद्धा छान बनतात. तर अशा प्रकारे पीठ आहे ना मी 4-5 किलो मी म्हणजे दळून आणते आणि मग ते आयत्या वेळेस खूप बरं पडतं. तर इथे मी 2 ते 3 वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यात पाणी टाकलं, थोडंसं मीठ टाकलं चवीप्रमाणे आणि चांगलं असं ना मिक्स करून घेतलं. अगोदर हातानेच मिक्स केलं कारण तुम्ही जर का चमच्याने मिक्स करायला गेलात तर व्यवस्थित ते मिक्स होत नाही, गुठळ्या होतात. त्याच्यामुळे हाताने मिक्स करून घ्यायचं. आपल्या गरजेनुसार त्यात पाणी टाकत जायचं. आपल्याला हे पीठ आहे ना पातळ करायचं आहे. त्याच्यामुळे पातळ पीठ तयार केलं आणि व्यवस्थित चमचा घेऊन नंतरला ना चांगलं असं मिक्स करायचं. नंतर ते पीठ आहे ना काय होतं तळाला जाऊन बसतं पीठ आणि पाणी आहे ना वरती येतं. तर अशा प्रकारे छानपैकी हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. ते एक 5 ते 10 मिनटासाठी मी झाकून ठेवलं आणि मग माझं दुसरं काम आहे ना ते करायला घेतलं. तुम्हाला जर का प्रॉपर रेसिपी जर का हवी असेल घावण्याची तर तुम्हाला की नाही मागे जावं लागेल. म्हणजे व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवरती. बघते जर का मला लिंक भेटली तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक देते, तुम्ही बघा ते जाऊन. तुला टाक आहे ते टाक. कलर मिक्स, कलर नाही पुट्टी. हा एकदम घट्ट करतात. ते ग्लोव्ज घ्यायचे ना, ग्लोव्ज होते आपल्याकडे. ह्याला बांधलेलं ना कुणाल भाग्या. हा बघा कसं फिरतोय आता तेच. चला आता कुठं गेला, फिरून आला बघ कसा वाला झालाय. शेरू त्याला लुच्चा. शेरू काय करतो माहिती कुणाल, तिथं रेतीत जाई पार लोल लोल लोल. भाग्या इकडे या साईडला ये. ची दगड नाही खायचा.
तर कुणाला सगळं काम शिकला की नाही रे तू? हां, कुणाला कलर पण करायला येतो, गवत पण कापायला येतो, म्हणजे अजून घरातलं पण काम येतं. ऑलराऊंडर आहे ना काय रे? शिकलास कुठे? ऑलराऊंडर आहे ना तू. सगळं काम यायला पाहिजे ना. त्याला तर कलर करायला पण शिकवा. शिकून घे काकाकडनं. उद्या कलर आणला मग आपणच दोघं जण मारूया, तू आणि मी. हो की नाही? ब्रश आणला का फिरवला का झालं. मग दुसऱ्या माणसाची गरज नाही, आपणच करायचं. तो ओरडायला आला तो बघ. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज बराच वेळ गेला तुमच्या पुढे यायला. आज की नाही आपलं किचनमध्ये कलर काम नाही म्हणणार, ते पुट्टी लावायचं काम आज किचनमध्ये आहे. त्याच्यामुळे नाश्ता वगैरे आज बाहेर बनवायचा आहे. तर आता चूल बघा इथे पेटवले आणि आता पटकन घावणे की नाही बनवून घेते. आज पाण्याचं काम होतं त्याच्यामुळे बराच वेळ गेला. मला वाटतं 9:15 9:30 होऊन गेले असतील. आज लेट झालं आहे नाश्ता करायला. चला पटापट बनवून घेऊया. जागा चांगली पण जरा शेड असते ना इथे वरती. इथं ऊन लागतं तर काहीतरी उन्हासाठी केलं तर मस्त होईल ना. म्हणून मी तिकडे काय बोलत होती, या कठ्ठ्यावरती बसून मस्त असं आरामात झालं. नो नाही नाही, इकडे नाही, बरोबर जागा ती जागा बरोबर आहे. घावणे घावणे उन्हातले घावणे. तर अर्धे घावणे ना मी चुलीवरती केले, पण थोड्या वेळानंतर खूप असं ऊन लागायला लागलं आणि इतके चटके बसायला लागले, उन्हाचे पण चटके आणि त्याबरोबर चुलीचे पण चटके. त्याच्यामुळे म्हटलं नको आता, म्हटलं अजून जर का मी बाहेर बसली तर सगळं म्हणजे पुढे तर मला म्हटलं कठीण होऊन जाईल. त्याच्यामुळे सरळ तो तवा उचलला, चूल बंद केली आणि किचनमध्ये निघून आले आणि ते गॅसवरती फटाफटीने घावणे करून घेतले. त्यांना सांगितलं दोघांना, म्हणजे कुणाला आणि कुणालच्या काकाला सांगितलं की तुम्ही ना समोरचं जे आहे ना काम ते करून घ्या, म्हणजे किचनमधलंच. तोपर्यंत म्हटलं फटाफट मी नाश्ता तयार करून घेते. आणि फटाफट नाश्ता तयार करून झाला. सर्वांना बघा मी म्हणजे खायला पण दिलं होतं, जेवायला मी नाश्ता. आणि केळीच्या पानावर आज पण, कारण केळीच्या पानावरती ना आवडतं, कुणाच्या भावांना पण आवडतं, कुणाच्या काकांना पण आवडतं. त्याच्यामुळे हल्ली 2-3 दिवस झालेत ना आमच्याकडे केळीच्या पानावरच सर्व म्हणजे पदार्थ खाल्ले जातात आवडीने. हां, तर नाश्ता वगैरे सर्व करून झालेला आहे आणि आता मी जरा इथे रिलॅक्समध्ये बसले. अर्धा तास इथे मी आराम करणार आहे आणि मग जाणार आहे पुन्हा किचनमध्ये ना आपलं काम चालू आहे कलर करायचं. आपल्या ज्या बघा टाईल्स आहेत ना समोर गॅसच्या इथे, तिथे चालू आहे. मग ते तिकडचं झालं ना एक साईडचं, मग जेवण करायचं बाकी आहे ना. मग मी म्हटलं जाईन थोड्या वेळाने, तोपर्यंत त्यांचं अर्धं काम होऊन जाईल. तर अशा पद्धतीने सगळं मॅनेज केलं आहेत घरातल्या गोष्टी आणि सर्व आपली कामं चालू आहेत हळूहळू. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा. आवडला असेल जरूर लाईक शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.